रवनाथ इलेक्ट्रिकल्स अँड हार्डवेअर। आमच्याकडे इलेक्ट्रिक, प्लंबिंग, हार्डवेअर, वेल्डिंग, प्लास्टिक, दरवाजे फिटिंग मटेरियल, नट बोल्ट, इलेक्ट्रिक मशिनरीज, कलर, गणेश सजावटीसाठी लागणारे इलेक्ट्रिक मटेरियल आणि चार्जिंग टॉर्च होलसेल दरात मिळतील। आमचा पत्ता गाळा नंबर 4, वरदविनायक अपार्टमेंट, परब हॉस्पिटल जवळ, जिजामाता चौक, कुडाळ। संपर्क 9404 77 61 66 किंवा 9834 22 11 75। सांगली पोलीस मुख्यालयाच्या हद्दीतून चंदनाच्या झाडांची चोरी झाल्याची घटना घडली आहे। पोलीस अधीक्षक दीक्षित गेडाम यांच्या बंगल्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या परिसरातूनच पुन्हा एकदा चंदनाच्या झाडांची चोरी झाल्यानं पोलीस मुख्यालय परिसराच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होते। चंदनाच्या या झाडाच्या चोरीची विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये नोंद झाली आहे। सांगली पोलीस मुख्यालयाच्या हद्दीतूनच पुन्हा एकदा चंदनाच्या झाडांची चोरी झाल्याचं पुढे आलंय। 4 वर्षांपूर्वी पोलीस अधीक्षकांच्या बंगल्याशेजारी असलेल्या चंदनाच्या झाडांची चोरी झाली होती। त्यावेळी झाडे चोरीला जात असल्याचं लक्षात येताच पोलिसांनी धाव घेतल्यानं चोरट्यांनी पळ काढला होता। हा प्रकार राज्यभर गाजला होता। यावेळी मात्र चोरटे तेथीलच ट्रॅफिक पार्कमधील 2 झाडांचे बुंदे घेऊन जाण्यात यशस्वी झालेत। झाडे चोरीला गेल्याची नोंद विश्रामबाग पोलिसात झाली आहे। मात्र सांगली पोलीस मुख्यालयाच्या हद्दीतूनच चंदनाच्या झाडांची चोरी झाल्यानं एकच खळबळ माजली आहे। पोलीस अधीक्षक दीक्षित गेडाम यांच्या बंगल्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या परिसरातूनच पुन्हा एकदा चंदनाच्या झाडांची चोरी झाल्यानं पोलीस मुख्यालय परिसराच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होते। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।